कारण एक साधासा चहाच्या कपावरती काय काय होऊ शकतं, किती चांगल्या वाईट गोष्टी न्यूट्रल गोष्टी होऊ शकतात आणि एखाद्याच्या आयुष्याला कलाटणी पण मिळू शकते का. तर अशी एखादी गोष्ट म्हणजे जसं ॲक्च्युली मॉरल असं आहे की आपण ज्या गोष्टीला सहज साधी सोपी समजतो ती गोष्ट एखाद्यासाठी दुसऱ्या कोणाच्या तरीसाठी पुश करणारी ठेवू शकते आणि ज्याच्यातून त्याचं आयुष्य बदलू शकतं. म्हणून मग ह्या 3 जणांचे किंवा 4 जणांचं ॲक्च्युली कुटुंब आहे. त्या कुटुंबात हे एका कप चहाच्या वरती घडणारी ही गोष्ट आहे. अगदी म्हणजे यासाठी कारण ही गोष्ट जेव्हा माझ्या डोक्यात आली होती, ही खूप जुनी गोष्ट आहे. 6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा मी ही घटना पाहिली होती, या संदर्भातली घटना. अ, ही संपूर्णतः सत्य घटनेवर आधारित म्हणू शकतो आपण. ही गोष्ट म्हणजे फिक्शन आहे त्याच्यामध्ये, बट स्टील. आणि जेव्हा मी ते पाहिलं की ही गोष्ट आपण डिरेक्ट करायची, का डिरेक्ट करायची, तर ह्याच्या मागे ज्या पद्धतीने मी ती गोष्ट लिहित होतो की माझ्यासमोर ती उलगडत गेली होती. शॉर्ट फिल्म आपण डिरेक्ट करावी आणि ती आपल्या भाषेत म्हणजे कोकणीमध्ये असावी, असं माझं खूप अगोदरचं स्वप्न होतं. आणि ह्या ही गोष्ट एवढी सुंदर होती की त्या गोष्टीतून आपण डिरेक्टर म्हणून इंट्रोड्यूस होऊ शकतो, असा एक विश्वास मला वाटला.